राम जन्मभूमी अयोध्या येथे ध्वजारोहण आणि त्याच निमित्ताने आपल्यासोबत नगरसेवक वार्ड क्रमांक 161चे विजू विजेंदर शिंदे आपल्यासोबत आहेत. तर जाणून घेऊया ह्या कार्यक्रमाला आज त्यांची उपस्थिती होती आणि काय म्हणणं आहे त्यांचं जाणून घ्या. आज अयोध्यामध्ये ध्वजारोहण झालेलं आहे तर आणि त्यानिमित्ताने आज आपल्या 90 फीट 3 नंबर खाडीमध्ये या मोठ्या मंदिरामध्ये राम मंदिरामध्ये कार्यक्रम ठेवण्यात आलेला. तर आपण काय सांगू? लाल बहादूर शास्त्री नगरमधील हे श्रीराम जानकी मंदिर हे माझं घर आहे. इथेच माझं बालपण आहे. मी इथेच लहानाचा मोठा झालो आणि सर्व इथली जी जनता आहे हे माझं एक परिवार आहे, माझं एक कुटुंब आहे. आणि आज 500 वर्षाचा वनवास संपून अयोध्येमध्ये श्री प्रभू रामांचं जे काही मंदिर झालेलं आहे त्या मंदिराच्या वरती आज कलशावर धर्मध्वजारोहणचा आज कार्यक्रम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या शुभ हस्ते आज झाला. आणि त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी म्हणजे 500 वर्षाचा वनवास संपल्यानंतरची जी काही दिवाळी आहे ती दिवाळी आज खऱ्या अर्थाने साजरा करण्यासाठी आज आमच्या प्रभाग क्रमांक 161मधील जेवढी मंदिरं आहेत तेवढ्या सर्व मंदिरांमध्ये आज प्रसाद वाटप केलं. आणि आज इथे या राम जानकी मंदिरामध्ये आपण आज दीपप्रज्वलन, महाआरती आणि असा एक सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम घेतला होता. आपण बघितलं असेल की प्रचंड गर्दी आज इथे या कार्यक्रमाला जे झालेले आहे हे लोकांचं प्रभू रामावरचं प्रेम आहे आणि प्रभू रामाचे आशीर्वाद त्यांनाही आहेत आणि मलाही आहेत. म्हणून आज त्यांची सेवा करण्याची संधी आजच्या दिवशी मला मिळाली. आपण ज्यावेळेस जनतेशी संपर्क साधत होतात ह्या आनंदाच्या कार्यक्रमामध्ये तेव्हा जनतेने आपल्याला एक हाती साथ दिलेली आहे. तर काय सांगतो? खरं म्हटलं तर मी नेहमी सांगतो की माझं घर आहे. आता कोणत्याही परिवारामध्ये त्या घरातला मुलगा किंवा त्या घरातला भाऊ ज्यावेळेस एखादी गोष्ट करत असतो तेव्हा तो परिवार नेहमी खुश असतो, आनंदी असतो, कारण त्यांचा मुलगा पुढे जात असतो. आणि हे माझं परिवार आहे, माझं कुटुंब आहे, त्यामुळे सगळे खुश आहेत आणि सगळ्यांना आनंद आहे की आपल्या घरातला आपला लेक, आपला मुलगा, आपला भाऊ पुढे चालला. ही एक भावना त्यामागे आहे. काही दिवसावर महानगरपालिकेचे निवडणुका आहेत, मुंबईमध्ये निवडणुका होणार आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आपण जो विकास केला आहे त्या संदर्भात लोक आपल्याला मतं देतील. हे तुम्ही आज बघितलं असेल, मी मगाशी पण बोलताना बोललो की मत मागायला येणार नाही, कारण मला माहिती आहे की तुमच्या घरातला एखादा सदस्य ज्यावेळेस एखादी गोष्ट करत असतो तेव्हा त्याच्यामागे सगळ्यांचं समर्थन असतो, आशीर्वाद असतो. तो आशीर्वाद देण्यासाठीच आज इथे सगळी जनता आलेली होती. वार्ड क्रमांक 161मध्ये विजू शिंदे पुन्हा निवडून येतील असं अपेक्षा आहे. हे बघितल्यावर मला असं वाटत नाही, त्याची गरजही भासत नाही, कारण मला माझ्या लोकांची, माझ्या घराची, माझ्या कुटुंबाची सेवा करण्यासाठी नगरसेवकपद असलं काय नसलं काय मला त्याने फरक पडत नाही, कारण हे माझं कुटुंब आहे आणि ती माझी जबाबदारी आहे, ती मी नेहमी पार पडत असतो. आणि माझं कुटुंब ठरवेल काय करायचं ते, माझ्या कुटुंबाला माहिती आहे काय करायचं ते. येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब आज आपण त्यांच्यासोबत महापालिकेवर कुणाचा महापौर होईल या मुंबई महानगरपालिका? निश्चितच महायुतीचाच महापौर होणार आहे, कारण महायुती विकासाचा अजेंडा घेऊन चालली आहे. जनतेला विकास हवा आहे आणि विकासावरच काम करतो. आज मी पण माझा अजेंडा फक्त आणि फक्त विकास आहे. आता काही लोक आले आहेत ज्याला बरसाती मेंढक म्हणतो आपण, पाऊस आल्यानंतर बरेचसे येतात आणि मग लोगों को फिर जात पात पे, धर्म भेद पे, वंश भेद पे बांटने का काम करते. लेकिन जनता बहुत सुजान है, जनता बहुत होशियार है, जनता जानती है ये आज आए, अभी तक तो कभी इनको हमारी याद नहीं आई, हमारे सुख में दुख में कभी तो आए नहीं. अभी आए तो उनको भी मालूम है स्वार्थ के लिए आए, तो स्वार्थ के लिए जो आते हैं उनको क्या करना है, उनको कैसे घर पे बिठाना है, ये जनता बखूबी जानती है. ह्या सर्व राम भक्तांना, शिवभक्तांना काय आदेश द्याल? राम भक्तांचा, शिवभक्तांना मी आदेश काय देणार, मी छोटा माणूस आहे. राम भक्तांचा, शिवभक्तांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आज नक्कीच इथे आलो. हमें कुछ कहने की ज़रूरत नहीं है, क्योंकि काम बोलता है, नाम नहीं बोलता है. ये आपने यहाँ पे देखा, हमारी 161 की जो जनता है वो जानती है अच्छी तरह से कि विजू शिंदे क्या है. खाली मैं छोटा सा शब्द कहूँगा कि इन्होंने 9 साल पहले चुनाव जीता यहाँ से, और 9 साल के बाद प्रत्येक दिन ये बंदा जो है लोगों के बीच में रहा, ना कि घर पे रहा.
विकास हुआ है इस वार्ड का? सर विकास जनता बताएगी आपको। विकास अभी भी हम चुनाव नहीं लड़ रहे हैं, बीजू शिंदे चुनाव नहीं लड़ रहे हैं, काम कर रहे हैं। ये काम की जनता है। इस मंदिर में राम जी का इसके पहले भी आशीर्वाद लिए थे और जो आशीर्वाद लिया उसको आशीर्वाद जो है पूर्ण मिला है, अभी तक खाली नहीं गया है। और उन्होंने जो किया है, उनको राम जी की सेवा भी उन्होंने बहुत किया है। नगर पूरा लाल बहादुर शास्त्री नगर का सेवा किया हुआ है, गरीबों के साथ में खड़े हुए हैं हर जगह। क्या लगता है आपकी बार 10,000 पार का जो नारा चल रहा है वार्ड क्रमांक 161 में, वो हो पाएगा? अरे अभी अब पूछने वाले, आपको इतना दिखा नहीं अभी तक? ये देखो ना, जनता दिखेगा ना आपको, आप ये देख करके समझ जाओ। आप बता दीजिए। आप 10,000 पार कर रहे हो, मैं तो बोल रहा हूँ कि और पार जाए, सबका और लोगों का जीरो ना हो जाए। मैं निश्चित रूप से कहना चाहूँगा कि 2017 में जब चुनाव हुआ था, विजू भाई बहुत ही अच्छी तरह से चुन के आए थे, अच्छे मतों से चुन के आए थे। 2022 में उनका नगर सेवक का पद जाता रहा। आज एशिया की कहते हैं लोग, लेकिन मैं मानता हूँ देश की सबसे बड़ी नगर पालिका बगैर नगर सेवक के है। उसके बाद भी बीजू भाई की सबसे बड़ी खासियत यह है कि किसी के सुख दुख में कॉल करिए, फ़ोन करिए, एनी टाइम। जो एक नेता का गुण होता है, टोटली वो बीजू भाई के अंदर है। उनको ये तो राजनीति का दौर आज आया है, लेकिन ये 4 साल जो बीच में खाली गया, इसके बीच में भी कभी भी किसी प्रकार की कोई डेथ केस रही हो, पानी की समस्या रही हो, लाइट की समस्या रही हो, रोड की समस्या रही हो, कोई आदमी की डेथ हो गई, उसके लिए एम्बुलेंस नहीं मिल रही या उसको शववाहन नहीं मिल रहा, सारी चीज़ों में आप खुले भाव से खुल करके आते हैं। और मैं SIS कॉलेज में लेक्चरर हूँ, शिक्षक हूँ। शिक्षकों का आज तक इस वार्ड में बहुत नेता हुए, लेकिन एक आध बार लोगों ने थोड़ा सा सम्मान करने का प्रयास किया, लेकिन बीजू भाई पिछले 5 सालों से लगातार पेनिनसुला होटल में खुला आमंत्रित करते हैं। ये भी मेरे लिए समाज के गर्व की बात है, मेरे शिक्षक समाज के लिए, क्योंकि लोग कहते हैं शिक्षक राष्ट्र निर्माता होता, बच्चों के जीवन को घटाता है, उनको बनाता है। तो ऐसे भावी नगर सेवक के रूप में कहीं न कहीं हम लोग देख रहे हैं। जो नारा 10,000 पार का है, आज के दिन पब्लिक बटी हुई है, राम जानकी मंदिर में सरसों डालने की जगह नहीं है, तो कहीं न कहीं ये चीज़ें सिंबॉलिक हैं कि आने वाले समय में क्या होगा। कुछ बातें प्रतीकात्मक रूप से कहीं नहीं जाती हैं। मैं शिक्षक हूं, मैं बखूबी अपने दायरे को जानता हूं, बहुत कुछ मैं ओपन नहीं कहूंगा। जनता बोलेगी बात ही, भेद खोलेगी बात ही, और बात कहेगी बात ही, और बात सुनेगी बात ही। तो आने वाला वक्त बताएगा कि वक्त किसका है। अब वक्त हमारा है। निश्चित रूप से बीजू भाई बहुत बड़े मतों से, बहुत भारी मतों से चुन करके आने वाले हैं। और जी, और बाकी हम लोग पूरी खुले मन से इनके साथ हैं। बहुत विजू भाई ने हम लोग का साथ देते, उत्तर भारतीयों के सम्मान में उन्होंने हम लोग का मान रखा और इतना बड़ा प्रोग्राम रखा यहाँ पे। आप देखिए कि ये जो जनता आई है, ये पैसे पे बुला के नहीं है, ये जनता प्रेम से आई हुई है, ये जनता प्रभु श्री राम के नाम से आई है, जिसको विजू भाई के विश्वास है उसके लिए सब लोग आए हुए हैं। ठीक है, और एक ही बात बोलूँगा कि कार्य किया है विजू भाई ने, और कार्य करेंगे और हमेशा कार्य करते रहेंगे। ऐसी कोई गली नहीं, ऐसी कोई जगह नहीं जहाँ पे भाई ने काम नहीं किया है। इनका अगर किसी का कार्य जानना है तो इनके फेसबुक पे जाइए, सन 2017 से लेके अब तक का इनका कार्य देखिए। तो इन्होंने हमेशा कार्य किया है, और यही जनता का मांग भी इस बार है। इन सबको देखते हुए ये जनता ने इस बार अपना वादा रखा है कि इस बार 10,000 पार, विजू ज़्यादा 10,000 पार। बस इतना ही बोलूँगा। जय श्री राम, जय महाराष्ट्र। जनतेचे जे मत आहे, अबकी बार 10,000 नाही 11,000 पारचा नारा वार्ड क्रमांक 161 मध्ये विजू शिंदे यांच्या नेतृत्वात घडला। जनतेचं असं मत आहे की विजेंदर विजू शिंदे यांनी जो विकास केला आहे वार्ड क्रमांक 161 मध्ये, त्या जोरावर पुन्हा एकदा विजू शिंदे इथून वार्ड क्रमांक 161 मधून निवडून येतील। हे राम मंदिर आपण पाहू शकता। आज राम मंदिराचा जो उत्सव होता, हे सर्व जे महिला मंडळ असेल, पुरुष मंडळी असेल, आज सर्वांचं एक मताने एकच मत आहे की अबकी बार विजू भाई 11,000 पार। कॅमेरामॅन निर्मलसह मी विजय केदार, शास्त्री नगर, 90 फीट, साकीनागा।